यंदाचा काजू पिकाचा हंगाम जवळपास संपुष्टात येत असून काजू पिकाच्या हंगामात डिचोलीतल्या वेगवेगळ्या भागात काजूपासून दारू गाळणीचा जो व्यवसाय चालतो तोही पूर्णपणे बंद झालाय। जवळपास गेल्या 3 महिन्यांपासून धडधडणाऱ्या दारू भट्ट्याही आता शांत झाल्यात। प्रतिकूल हवामान आणि त्यात अवकाळी पावसानं दिलेली साथ यामुळे यंदा काजू व्यवसायाच्या पूर्ण मोसमाची यशस्वीरित्या सांगता झाली आहे। यंदा काजू आणि दारू उत्पादनात वाढ झाली असून यामुळे काजू बागायतदार आणि दारू उत्पादकांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलंय। काजू आणि दारू उत्पादनात वाढ झाल्याची माहिती बागायतदार आणि उत्पादकांकडून मिळाली आहे। फाटल्या 1-5 वर्सांक जो मुट्ट्यांची खचाखच जाल्ले ते ह्या वर्सा खरेंच अंदू काजीचो सीजन बरो त्याबद्दल नो डावट। सोराचें उत्पन्न फाटल्या 10 वर्सां खचाखच अंदू खरोच म्हणजे सीजन अंदू जाल्यार नेचरूय बरो आहा, काजीचें वातावरणूय बरें आहा आनी सोराच्या बाबतींत तो सोरो अंदू भरपूर बरो येयला, भरपूर म्हणजे ग्रेडूय बरो येयला, मस्त सारको सोरोच बरो येयला। काजू पीक हा डिचोलीतला बहुतेक भागातला एक प्रमुख व्यवसाय आहे। तालुक्यातल्या वेगवेगळ्या भागात काजू बोंडूपासून हुर्राक आणि काजू फेणीचं उत्पादन घेण्यात येतं। डिचोलीतले काही दारू उत्पादक व्यावसायिक स्थानिक बागायतींमधून उपलब्ध होणाऱ्या काजू बोंडूसह महाराष्ट्रातल्या वजरे, माटणे आणि दोडा मार्ग या भागातून काजू बोंडूची आयात करून दारू गाळतात। तसंच डिचोलीत दरवर्षी काजू फेणीचं उत्पादन होतं, त्यात 50% अधिक उत्पादन हे राज्याबाहेरच्या काजू बोंडूपासून होत असतं। त्यामुळे यंदाच्या हंगामात बागायतदार आणि दारू उत्पादकांमध्ये समाधान पाहायला मिळतंय।